हाय फ्रेंड्स, नमस्कार. आज तुमचं गेट नेट भेट या मराठी यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. तर तुम्हाला तुमच्या ऑडिओला इको इफेक्ट द्यायचा असेल, इको साऊंड इफेक्ट जर द्यायचा असेल, तर तो कसा द्यायचा याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. जर तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर माझ्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा. तर चला आजच्या टॉपिककडं की ऑडिओला इको इफेक्ट कसा द्यायचा. तर मित्रांनो, ह्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा प्ले स्टोअरला जायचे. प्ले स्टोअरला गेल्यानंतर तुम्हाला एक ॲप्लिकेशन सर्च करायचे. त्या ॲप्लिकेशनचं नाव आहे इको. तुम्हाला इकोच असे सर्च करायचे. इको सर्च केल्यानंतर तुमच्यापुढे असा एक ॲप्लिकेशन येईल. हेच ॲप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करायचे मित्रांनो. तुम्ही याचा लोगो बघून घ्या आणि ह्याला आत्तापर्यंत 100,000 जणांनी डाउनलोड केले. तर त्याला ते माझ्याकडे पहिल्यापासून इन्स्टॉल आहे. तर ते मी इथून ओपन करतो. ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर अशी एक स्क्रीन येईल. तिथं स्क्रीन आल्यानंतर तुम्हाला इथे काही सेटिंग्स करावे लागतील. तर इथं वर उजव्या कोपऱ्यात 3 डॉट आहेत, तिथं क्लिक करा. तिथं क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर 3 ऑप्शन येतील: रेकॉर्डिंग्स, सेटिंग अँड अबाउट. तर तुम्हाला सेटिंग या बटनावर क्लिक करायचे. तिथे क्लिक केल्यानंतर इथं दोन्ही ठिकाणी ऑन आहे, तर ते तुम्हाला ऑनच ठेवायचे ना. आणि त्यानंतर तुम्हाला ते रेकॉर्ड बटन आहे. तर तुम्हाला एक कसं ठेवायचे ते तुम्ही ठेवू शकता. होल्ड टू रेकॉर्ड, टॅप टू रेकॉर्ड. म्हणजे होल्ड टू रेकॉर्ड म्हणजे कसं आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. इथं जे खाली रेकॉर्ड म्हणून बटन आहे, इथे 3 बटन आहेत बघा मित्रांनो. आणि त्यात एक मोठं बटन आहे रेकॉर्ड बटन. तर तुम्ही इथे दाबून धरलं तर हे कंटिन्यू रेकॉर्डिंग होतं आणि सोडून दिलं तर रेकॉर्ड. तर होल्ड टू रेकॉर्ड म्हणजे काय मित्रांनो, जर तुम्ही हे बटन दाबून धरलं तरच रेकॉर्डिंग होणार आहे. आणि जर तुम्ही बटनमधनं सोडून दाबून दिलं धरलं तरच रेकॉर्ड. आणि जर तुम्ही बटन तर म्हणजे सोडलं तर रेकॉर्डिंग थांबणार आहे. त्यामुळे तुम्ही त्या सेटिंगमध्ये जाऊन रेकॉर्ड बटनावर क्लिक करून टॅप टू रेकॉर्ड हे सिलेक्ट करा. जेणेकरून तुम्ही एकदा टच केल्यावर तुम्हाला गाणं म्हणायचं असेल तर गाणं म्हणू शकता, किंवा तुमच्या यूट्यूबच्या व्हिडिओसाठी ऑडिओ रेकॉर्डिंग करायचे असेल तर तेही तुम्ही करू शकता. आणि जेव्हा तुमचे ऑडिओ रेकॉर्डिंग पूर्ण होईल तेव्हा तुम्ही पुन्हा टॅप करून किंवा स्टॉप करू शकता. तर चला आज मी तुम्हाला दाखवतो कसं ते. आणि तुमच्या ऑडिओला इको साऊंड इफेक्ट कसा द्यायचा. तर हे आपोआपच इको साऊंड इफेक्ट देऊन ते तयार होतं. आणि त्यानंतर तुम्हाला सेव्ह करताना 2 ऑप्शन येतात, ते मी तुम्हाला सांगतो पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही पहिल्यांदा हे बघून घ्या कसं रेकॉर्डिंग होतं ते. हे असं का झालं मित्रांनो, आता तुम्हाला माहिती आहे का? कारण हे परत तुम्हाला आपण आत्ता काय केलं होतं, टॅप टू रेकॉर्ड केलं होतं, पण मी ते सोडल्याबरोबर रेकॉर्डिंग थांबलं. कारण असं का झालं, कारण तुम्हाला ॲप्लिकेशनमधनं एक्झिट घ्यायचे. एक्झिट घेतल्यानंतर परत तुम्हाला ॲप्लिकेशनमध्ये जाऊन ओपन करायचे. ओपन केल्यानंतर तुम्ही एकदा क्लिक केल्यानंतर ते रेकॉर्डिंग होते. म्हणजे तुम्हाला होल्ड टू टॅप करावं लागणार नाही. एकदा टॅप केल्यानंतर रेकॉर्डिंग सुरू होणार आहे. तर बघा मित्रांनो, मी आता साऊंडला कसा इको इफेक्ट देतो आहे ते बघा तुम्ही नीट. मी आता रेकॉर्ड बटनावर क्लिक करतो, तुम्ही बघून घ्या. नमस्कार मित्रांनो, तुमचं गेट नेट भेट या मराठी यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर खाली लाल बटनावर क्लिक करून आमच्या चॅनल तुम्ही लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो बघा आता कसं इको इफेक्ट होतोय तो. नमस्कार मित्रांनो, तुमचं गेट नेट भेट या मराठी यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर खाली लाल बटनावर क्लिक करून आमच्या चॅनल तुम्ही लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो बघा आता कसं इको इफेक्ट होतोय तो. तर मित्रांनो अशा प्रकारे इको साऊंडचा तुम्ही इफेक्ट देऊ शकता. त्यानंतर तुम्हाला सेव्ह करायचं असेल तर वर एक चांदणी आली आहे, तर चांदणीवर तुम्ही क्लिक करा. चांदणीवर क्लिक केल्यानंतर सेव्ह टू रेकॉर्डिंग असं खाली येते. त्यानंतर तुम्ही इथे सेटिंग रेकॉर्डिंगमध्ये जावा. रेकॉर्डिंगमध्ये गेल्यानंतर इथं वर बघा टायमिंग, डेट बीट सगळे येते, तिथे तुम्ही क्लिक करा. आणि तुम्हाला जिथे इथे खाली बघा 4 ऑप्शन येतात: डिलीट, एडिट, सेव्ह आणि फॉरवर्ड. तर तुम्हाला इथं पेन्सिल या बटनावर क्लिक करायचे. पेन्सिल बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ते काय पाहिजे ते तुम्ही नाव देऊ शकता. तर मी इथे नाव देतो गेट नेट भेट सबस्क्राईब. तर
इथं परत ओके करा. ओके केल्यानंतर तुम्हाला त्या खाली सेव्ह या बटनावर क्लिक करायचं आहे. तर 3 नंबरला सेव्ह बटन आहे पेन्सिलच्या साईडला. तिथं क्लिक केल्यानंतर इथं बघा पुन्हा तुमच्यापुढे 2 ऑप्शन येतात. सेव्ह रेकॉर्डिंग्स टू डाउनलोड, सेव्ह ओरिजिनल रेकॉर्डिंग, सेव्ह विथ इको इफेक्ट. तो ओरिजिनल रेकॉर्डिंग म्हणजे आपण जे बोललो आहे तसंच तुम्हाला रेकॉर्डिंग पाहिजे का सेव्ह विथ इको इफेक्ट म्हणजे तुम्ही जे बोललो आहे त्याला इको इफेक्ट देऊन तुम्हाला सेव्ह करायचे. तर तुम्हाला कोणतं पाहिजे ते तुम्ही तिथं सिलेक्ट करू शकता. त्यानंतर तुम्हाला या ओके बटनावर क्लिक करायचे. ओके बटनावर क्लिक केल्यानंतर फाईल सेव्हिंग होते. ते फाईल कुठं सेव्ह होते ते पण मी तुम्हाला दाखवतो. त्याआधी तुम्हाला मी सांगतो अजून काही सेटिंग असतील ते तुम्ही सेटिंग करून घ्या. तुम्हाला पाहिजे असतील तर करून घ्या. तुम्ही चेक करू शकता कोणतं चांगलं वाटते कोणतं नाही. इथं तुम्हाला इको व्हॅल्यूम केवढा पाहिजे ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. बाय डिफॉल्ट इथं 40 असतो, 40च राहू द्या. त्यानंतर इथं इको डिले असतो, तो इथं बाय डिफॉल्ट 0.4 असतो. मी इथं 0.2 ठेवला आहे. तर तुम्हाला किती पाहिजे तुम्ही तिथं ठेवू शकता. तर आता तुम्हाला दाखवतो ते आपले ऑडिओ कुठं रेकॉर्डिंग झाले. तर त्याला आपण चेक करू मित्रांनो कुठं रेकॉर्ड झाले. तुम्ही फाईल मॅनेजरमध्ये जावा. फाईल मॅनेजरमध्ये गेल्यानंतर तुमच्या फोन स्टोरेजमध्ये जावा. फोन स्टोरेजमध्ये गेल्यानंतर तुम्हाला डाउनलोड या फोल्डरमध्ये जायचे. डाउनलोड फोल्डरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथं 3ऱ्या नंबरला इको म्हणून हा फोल्डर असेल. त्या फोल्डरवर क्लिक करा. त्या फोल्डरवर क्लिक केल्यानंतर इथं पहिल्यांदाच बघा आपलं आले गेट नेटबेट सबस्क्राईब वेव. तर हे वेव या फॉर्मॅटमध्ये फाईल्स सेव्ह झालेले आहे. तर तुम्हाला ह्याचा फॉर्मॅट बदलायचा असेल तर तुम्ही फॉर्मॅट म्हणजे त्याचं एक्सटेन्शन जर तुम्हाला मॉडिफाय करायचे असेल तर तुम्ही ते मॉडिफाय करू शकता. तर या बटनावर तिथे तुम्ही लॉंग प्रेस करा. लॉंग प्रेस केल्यानंतर खाली तुमचे ऑप्शन येतील मॉडिफाय एक्सटेन्शन. तर तिथे क्लिक करून तुम्ही मॉडिफाय करू शकता. मी MP3 मध्ये कन्वर्ट करतो. MP3 मध्ये कन्वर्ट केल्यानंतर त्याचं एक्सटेन्शन चेंज होतं आहे गेट नेटबेट subscribe.mp3. तर इथे क्लिक करतो. आता बघा तुम्ही. नमस्कार मित्रांनो, तुमचं गेट नेट भेट या मराठी यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर खाली लाल बटनावर क्लिक करून आमच्या चॅनल तुम्ही लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो बघा आता कसं इको इफेक्ट. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही तुमच्या तुमच्या ऑडिओला इको इफेक्ट देऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्ही इफेक्ट देऊन तुमचा व्हिडिओ अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर त्याला मी तुम्हाला अजून एक करून दाखवतो. नमस्कार मित्रांनो, कसं काय वाटलं व्हिडिओ ह्याची प्रतिक्रिया तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्या आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात नका विसरू. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. बघा मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, कसं काय वाटलं व्हिडिओ ह्याची प्रतिक्रिया तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्या आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात नका विसरू. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. तर मित्रांनो मी आता सेटिंग चेंज केल्यामुळे आवाज वाढला आहे इकोचा. तर तुम्ही अशा प्रकारे सेटिंग चेंज करा आणि तुमच्या ऑडिओला इको इफेक्ट देऊन तुमचे व्हिडिओ चांगले करा. तुम्ही या ॲपद्वारे तुम्हाला जर गाण्याचा आवड असेल तर तुम्ही या गाण्याला पण तुम्ही इथे इकोजमधनं सिलेक्ट करा म्हणजे तुमचं गाणं ऐकायला पण खूप चांगलं वाटेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये तुमची कमेंट करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.